हळूहळू करून आपण संकटाच्या चक्रव्यूहमध्ये असे अडकतो, आपल्याला माहीत असून देखील आपण आता त्याच्यातून बाहेर निघता येत नाही, अशी परिस्थिती आपल्यासमोर निर्माण होते. ही भयभीत कथा काही अशीच आहे. तुम्हाला पुढे मृत्यू दिसूनही जर तुम्हाला तिथे जावं लागत असेल तर काय कराल? तर चला ऐकूया ही भयभीत कथा. पण कथा ऐकण्या अगोदर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. बेल नोटिफिकेशन दाबा. तुमचे कथा अनुभव मला इंस्टाग्रामवर पाठवा. ही कथा ऐकण्या अगोदर आपल्याला काही गोष्टी जाणून घ्यावे लागतील. मेल्यानंतर लोकांचे काय होते हा प्रश्न आजही जरी आपल्या मनात असला तरी त्यांची अंतिम विधी कशी असते हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. आजपासून 40 वर्ष अगोदरची ही गोष्ट आहे. सोपान हिच्याकडे एक भला मोठा ट्रक होता. अर्थातच गावी 40 वर्ष अगोदर ट्रक असणे म्हणजे फार मोठी गोष्ट होती. सोपान हिच्या ट्रकावर भरपूर कमाई होत असे. तेव्हाच्या काळात देखील मुंबईला येणे जाणं त्याचं होत असे. हळूहळू करून तो श्रीमंत होत होता. पण एवढं सगळं असताना देखील त्याला घमंड मात्र नव्हता. पण एक काळ रात्र त्याच्या आयुष्यामध्ये अशी येणार होती जी त्यांनी स्वप्नातही विचार केले नसेल. मुंबईलाच तो आला होता. आपले काम वगैरे त्याने निपटले आणि हळू करून तो गावच्या दिशेने निघाला. मनात फार आनंद होता की आता गावी जाऊन किमान आठवडाभर तरी तो आराम करणार, कारण की दिवाळी जवळ आली होती. दिवाळीमध्ये तो फक्त वेळ आपल्या कुटुंबावर घालवणार होता. पण अचानकपणे त्याला एक फोन आला. तिकडच्याच एका टेलिफोन बॉक्सवर. तो त्याच्या एका गावच्या व्यक्तीचा होता. फोन येताच त्याला कळले की त्यांच्याच गावामधला आणि त्यांच्याच एका भावकीमधला व्यक्ती हा मुंबईला मरण पावला आहे. डॉक्टरांनी त्याचे शव हे तयार केले आहे आणि त्याला आता गावी आणायचे आहे. तिकडे येस्तवर पूर्ण एक दिवस जाणार. त्यापेक्षा हे शव हे तुलाच गावी आणायचं आहे, तेही तुझ्याच ट्रकामध्ये. हे ऐकताच सोपान हेचा थरकाप उडाला. भूत पिशाच याला तो फार घाबरत होता. त्यात असे काही होईल हे त्याला वाटले नव्हते. पण त्याच्या जीवात जीव आला जेव्हा त्याला कळले की सोपानवरच त्या गावामधला एक व्यक्ती हा त्यांच्या ट्रकामधनं येणार होता. ठरले. सोपाननी ट्रक त्या हॉस्पिटल जवळ नेला आणि ते प्रेत हे हॉस्पिटलमधनं बाहेर येऊ लागले. त्यावेळेला त्यांना समजले की त्या गावच्या त्या व्यक्तीने आत्महत्या केली होती. हळूहळू करून छोटासा हात हा पांढऱ्या बेडशीटून खालून हा दिसत होता. ते प्रेत हे त्यांच्या ट्रकामध्ये ठेवले. सोपानला भीती फार वाटत होती. अर्थातच कोणालाही भीती वाटेल. त्या प्रेतावर हार चढवले आणि रीतिरिवाजप्रमाणे अगरबत्ती लावली. सोपानला ते बघवत नव्हते. तो तसाच त्याच्या गाडीमध्ये येऊन बसला. डॉक्टरनी सल्ला दिला की आरामात न्या. इकडे गावामधला तो व्यक्ती देखील त्याच्या बाजूला बसला. आताच त्यांनी फोन करून देखील कळवले की आम्ही निघालेलो आहोत. इकडे ट्रक चालू केला. रात्रीचे 9:30 वाजले होते. हळूहळू करून ट्रक आरामात पुढे नेत होते. पोलीस देखील हफ्ते घेण्यासाठी ट्रक थांबवत होते. पण मागचे दृश्य पाहताच ते देखील त्याला तसेच सोडत होते. इकडे त्यांनी मुंबई ही आता बरीच लांब सोडली होती. सकाळचे म्हणजेच 3:30 वाजायला आले होते. कसेबसे करून सोपानने आपल्या तोंडातून 2 शब्द काढले. काय हो, कसं काय झालंय? आणि तुम्ही
तुम्हाला कसं कळलं? त्यातच गावचा व्यक्ती बोलला, कर्जाला कंटाळला होता, केली आत्महत्या. एवढा ऐकताच सोपान देखील शांत झाला. आता त्यांचा गावखेड्यांचा रस्ता चालू झाला होता. आजूबाजूला घनदाट झाडं, एकही मानवी वस्ती नाही. त्यात रस्ता असा जो वळणावळणावर थांबायला लागत होता. हळूहळू करून मोठमोठे वड्याचे झाडं यांना दिसत होते. असाच भास होत होता की आजूबाजूला त्या झाडांवरनं कोणीतरी उडी मारून त्यांच्या ट्रकावर हे येईल. त्यांची गती तशीच चालत होती. त्या भर काळ्या अंधाराला चिरत यांचा ट्रक हा जात होता. पण अचानकपणे यांना दिसले की तिकडेच एक स्मशान घाट होते. अर्थात मनात विचार आला की उद्या यांना देखील तिथेच आणायचे असेल. त्यांचे ट्रक हे तसेच चालत होते. पण सहजपणे सोपानची नजर ही मागे गेली आणि मागे असलेल्या त्या जागेमधनं त्यांनी पाहिले की मागे जिथे ते प्रेत ठेवले होते तिथे कोणीच नव्हते. त्याच वेळेला त्यांनी तो ट्रक थांबवला आणि मागे पाहिले नीट, तर त्याला पूर्णपणे दिसले की आता ते शव हे त्यांना दिसत होते. हे होतं तरी काय हे सोपानला समजत नव्हते. बाजूच्या व्यक्तीने विचारपूस केली तर त्याला काही नाही असे सांगितले आणि पुन्हा तो ट्रक चालवू लागला. पण हे सगळं होतं तरी काय असा त्याला प्रश्न पडला. तो पुन्हा आपला ट्रक हा वेगवान गतीने चालवू लागला आणि पुन्हा एकदा कळत न कळत त्याने नजर ही मागे टाकली तर त्याने मागे पाहिले की ते प्रेत हे जणू आता हवेत तरंगायला लागले होते. हे दृश्य पाहताच त्याने जोरदारपणे ट्रक हा थांबवला आणि बाजूच्या त्या व्यक्तीला झालेला सगळा प्रकार सांगितला. तिने देखील घाबरत हे मागे पाहिले तर मागे प्रेत हे तसेच होते. हे होतं तरी काय हे याला समजत नव्हते. बाजूच्या त्या व्यक्तीने समजूत काढली की झोप आली असेल म्हणून असं तुला झालं असेल, घाबरू नको, आता आपण लवकरच गावात पोहोचू. हे पुन्हा ट्रक चालू लागले. पण आता सोपानला असे जाणवू लागले की यांचं ते मगाचचं झाड जे यांना सारखे दिसत होते तेच यांना पुन्हा पुन्हा दिसत होते. ती स्मशानभूमी येऊन जाऊन हे पुन्हा तिकडेच येत होते. हा सगळा प्रकार हा त्याने त्या बाजूच्या व्यक्तीला सांगितला. तिने देखील हे सगळे पाहिले आणि तो देखील आता चाट पडला. हे होते तरी काय यांना समजत नव्हते. कळत न कळत सोपांनी मुद्दामूनच नजर मागे टाकली तर त्याने पाहिले की मगाचचे ते प्रेत चक्क आता उभे झाले होते आणि पांढऱ्या बेडशीटच्या मागे ते भले मोठे 2 हात करून याला त्याच्याकडे बोलवत होते. तुम्हीच विचार करा ना, रात्री 3-3:30ची वेळ, तुम्ही एक ट्रक घेऊन चाललाय, त्यातही ते शव हे अचानकपणे अशा वेळेला उठून तुम्हाला बोलवत असेल तर काय कराल? सोपानला काहीच कळले नाही. तो तसाच ट्रक चालवू लागला. पण हळूहळू करून जणू ट्रक ही जी गती ही कमी होत होती. असे वाटत होते की ट्रकमध्ये हे खूप जण बसले आहेत आणि खूप जण त्याला मागून ओढत आहेत. मागून आता किंचाळण्याचा आणि हसण्याचा आवाज येऊ लागला. असे वाटत होते की कोणीतरी येलना अडवण्याचा प्रयत्न करत आहे. सोपानने ट्रकची गती तशीच घेतली. कळत न कळत बाजूच्या त्या व्यक्तीची नजर ही मागे गेली आणि पुढचं ते दृश्य पाहताच त्याला भोवळ येऊ लागली. कारण की त्याने पाहिले की मागचे ते शव हे आता उचून हे अक्षरशः हवेत उडून हे नाचत होते. एक वेगळाच नाच, जणू त्याच्या हातामध्ये आता दिवे आले होते आणि ते आपले दोन्ही पाय वर खाली करून ते दोन्ही दिव्यांना हे फिरवत होते.
हे सगळं होतं तरी काय, असा प्रश्न याला पडला. सोपानने देखील मागे बघितले नाही, पण त्याने यावेळेला मारुती रायाचे नाव घ्यायला चालू केले. जोरजोराने देवाचे नाव घेत होता. हळूहळू करून जणू त्याला ती गाडी ही अचानकपणे अजून जड वाटत होती. त्याचा गळा हा जणू कोणीतरी पकडल्यासारखा वाटत होता. पण त्याने देवाचे नाव घेणे सोडले नाही. आणि बघता बघता त्याला दिसू लागले की आता एक वेगळाच रस्ता येत आहे. ते स्मशानभूमी येत नव्हती. हळूहळू करून आवाज देखील कमी होत होता. आणि एक क्षण असा आला की त्याचा जो गळा हा जाम झाला होता, कोणीतरी दाबल्यासारखा वाटत होता, तो आता हलका झाला होता. ट्रक हा गावच्या वेशीवर आला आणि सगळं काही शांत झाले. बाजूच्या त्या व्यक्तीला कसेबसे करून उठवले. त्याने देखील झालेला सगळा प्रकार हा पुन्हा एकदा त्याला सांगितला. दोघांनी यावेळेला घाबरत मागे पाहिले, तर मागे केशव तसेच होते. गावच्या वेशीवर येताच अनेक गावकरी तिथे थांबले होते. सगळ्यांना कोणाला मागे बसवले, तर जसे जमेल तसे सगळ्यांना गावात यायला सांगितले. दुसऱ्या दिवशी त्याच्यावर अंत्यविधी झाली. पण या दोघांनी झालेला तो प्रकार कोणालाच सांगितला नाही. कारण की लोकांना अंधश्रद्धा तर वाटेलच, पण लोक यांच्याशी संबंधही तोडतील ना, की असल्या गोष्टीला तुम्ही असे वळण देतात. पण हे काय खरे आणि काय खोटे यांनाच माहित. नंतर सोपाननी एका चांगल्या मांत्रिकाकडे जाऊन त्यांच्या ट्रकाची पुन्हा एकदा पूजा अर्चना केली. आता ते पुन्हा गाडी चालवू लागले. पुन्हा रात्रीचे येऊ लागले, पण असले प्रकार त्यांना कधीच जाणवले नाही. पण जर चुकूनही त्या रात्री जर ते मागे गेले असते तर काय झालं असतं. ही कथा कशी होती आवडली असेल तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. बेल नोटिफिकेशन दाबा. इंस्टाग्रामवर फॉलो करायला नको विसरायला.